या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। जिल्हा न्यायाधीशांनी केला जिल्हाधिकारी एसपींचा सन्मान। सावंतवाडी मतदारसंघात दीपक केसरकरच लढणार, रवींद्र फाटक यांचा शिवसेनेकडून पुनरुच्चार। आणि उपकेंद्रातच चालतोय प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभार, कोकण 7 लाईव्हचा ग्राउंड रिपोर्ट। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना हे कॉलेज आम्ही सर्वांनी मंजूर करून घेतलं आणि 3 वर्षामध्ये खरं तर या कॉलेजच्या माध्यमातून आता थर्ड इयर या कॉलेजमध्ये सुरू आहे। परंतु गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जवळजवळ 500 ओपीडी या कॉलेजची होती। माननीय मंत्री महोदयांना सुद्धा मी या ठिकाणी भेटलो होतो की आपण त्या ठिकाणी मीटिंग घ्या आणि खरं तर या शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये सध्या असलेले डीन आणि तिथले असलेले अकाउंट मॅनेजर अकाउंट ऑफिसर असलेले नवले हे अत्यंत अनवधी कारभार या ठिकाणी करतायत। आज या मेडिकल कॉलेजमध्ये खरं तर औषध खरेदीसाठी सुद्धा लेखा शिक्षक अजून उभारला नाही। मग आम्ही डीपीडीसीतनं त्यांना औषध खरेदीसाठी पैसे दिलेत। आज औषधाची त्या ठिकाणी बंधवा आहे। आज डॉक्टर जवळजवळ 25 डॉक्टर वर्षभरापूर्वी 25 डॉक्टर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर होते आणि आज फक्त 3 डॉक्टर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत। त्यांचे पगार 3-3 महिने वेळेवर मिळत नाहीत आणि त्यामुळे या कॉलेजमध्ये खरं तर आता पेशंटांना सोय मिळत नाही, मग जिल्ह्याच्या बाहेर जावं लागतं आणि त्यामुळे मंत्री महोदय आपल्याला विनंती की आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी बैठक घ्या आणि या कॉलेजमध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी या ठिकाणी सोडवल्या पाहिजेत। आज रक्तपेढीचं या ठिकाणी बंद आहे, एक्सरे मशीन बंद आहे, सीटी स्कॅन मशीन बंद आहे आणि त्या वक्त जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा आज देऊ शकल्या ही वस्तुस्थिती आहे। मला खात्री आहे की आपण त्या ठिकाणी भेट द्याल आणि या सुविधा लवकरात लवकर या ठिकाणी आपण दुरुस्त कराल। त्याचबरोबर महसूल मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत। आपण गेल्या वर्षी वाळू लिलाव या ठिकाणी धोरण जाहीर केलं, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाळू धोरणाचं या ठिकाणी काही अंमलबजावणी झाली नाही। 2 खाडी आहेत, कालावल आणि वालावल, ह्या 2 खाडी या ठिकाणी आहेत। त्या दोन्ही खाडीचे गेल्या वर्षी सुद्धा लिलाव झाले नाहीत आणि या वर्षी सुद्धा लिलावाची प्रक्रिया सुरू झाली नाही आणि त्यामुळे अधिकाऱ्यांना खरं तर हे लिलाव न झाल्यामुळे अधिकाऱ्यांचा फावतोय। आज अधिकाऱ्यांना हप्ते गोळा करण्यासाठी वेळ मिळतोय, अनेक गाड्या पकडतायत आणि नुसतं या ठिकाणी त्या लोकांना त्रास देत असतात। खरं तर एखादा तरुण व्यावसायिक या ठिकाणी वाळूचा व्यवसाय करतो आणि त्याला कसा नाहक त्रास देता येईल हे अधिकारी बघत असतात। त्यामुळे हे लवकरात लवकर धोरण झालं पाहिजे। आज वाळू धोरण आपण निश्चित जाहीर या ठिकाणी कराल। त्याचबरोबर साहेब आता तलाठी भरतीवर आपण या ठिकाणी बघितलं की त्या भरत्या सुद्धा लवकर झाल्या पाहिजेत। अनेक जे नवीन सजा झाले त्या सजेना सुद्धा अजूनही तलाठी आपण देऊ शकलो नाही, त्यामुळे एकेका तलाठ्याकडे 8-8 गाव या ठिकाणी आहेत आणि यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी प्रयत्न करायला माझी खात्री आहे। त्याचबरोबर या ठिकाणी वन्य प्राण्यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात हुडदूस या जिल्ह्यामध्ये होतोय। आज गवारेडी असून देत, रानडुकर असून देत, माकड असून देत आणि त्यामुळे लोकांनी शेती सोडली। खरं तर 1 वर्षापूर्वी माननीय मुनगंटीवारांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती, परंतु त्या समितीचा अहवाल या ठिकाणी अजून आला नाही, समितीची कार्यरेषा ठरली नाही आणि त्यामुळे ती सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी करावी। खरं तर जास्त वेळ मी आपला घेत नाही, परंतु महसूल विभागात सुद्धा अनेक या ठिकाणी हे आहेत, मी आपल्याला लेखी या ठिकाणी देईल, परंतु यामध्ये विनंती या ठिकाणी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या एलईडी आणि पर्सेनेटची मासेमारी सुरू आहे। या संदर्भात पारंपरिक मच्छीमारांनी अनेक आंदोलनं केली, परंतु या आंदोलनाला यश मिळालं नाही। तर माझी आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे की ही अवैधरित्या मासेमारी बंद व्हावी आणि त्या मच्छीमारांवर पारंपरिक मच्छीमार जे गुन्हे नोंद केले ते गुन्हे या ठिकाणी मागे घ्यावे। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या एलईडी आणि पर्सेनेटची मासेमारी सुरू आहे। या संदर्भात पारंपरिक मच्छीमारांनी अनेक आंदोलनं केली, परंतु या आंदोलनाला यश मिळालं नाही। तर माझी आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे की ही अवैधरित्या मासेमारी बंद व्हावी आणि त्या मच्छीमारांवर पारंपरिक मच्छीमार जे गुन्हे नोंद केले ते गुन्हे या ठिकाणी मागे घ्यावे। हा मुद्दा जो आदरणीय सदस्य वैभव नाईकांनी प्रस्तुत केला सभागृहात तो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे। गेल्या 3 अधिवेशनात सातत्याने या विषयावरती चर्चा होऊनही कारवाई झाली नाहीये। त्यामुळे पर्सिस्टंट फिशिंगमुळे आणि एलईडी लाईटमुळे जे नुकसान पारंपरिक मच्छीमारांचं होत आहे
ते थांबवण्यासाठी शासनाने त्वरित या अधिवेशनातच कारवाई करावी असे मी निर्देश देत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टीदे रिफ्रेश हमी. बदललेल्या राजकीय समीकरणानंतर भाजप शिवसेनेची युती असली तरी सावंतवाडी विधानसभा कोण लढवणार यावरून कायमच राजन तेली आणि दीपक केसरकर यांच्यात शाब्दिक वाद झालेले पाहायला मिळतात. यावरूनच पत्रकार परिषदेत शिवसेनेचे आमदार रवींद्र फाटक यांना विचारलं असता ते काय म्हणालेत पाहूयात. बघा, जे शिवसेनेकडे 18 खासदार आहेत ते आमच्या संघटनेच्या माध्यमातून मागच्याच मीटिंगमध्ये ठरलं होतं की आमची आता सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपल्या केसरकर साहेबांच्या बंगल्यावर झाली, तेव्हा सर्व सीट आपल्या ज्या 18 आहेत त्या 18 तर आपण लढणारच आहे. त्याच्यामध्ये ही सीट पण शिवसेनेकडेच आहे. 12 खासदार तर आहेतच, पण आपण शिवसेनेचे 18 खासदार आमच्या त्या 18 सीट आम्ही मागणारच ना. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे आणि त्यांचे आमचे मंत्री दीपक केसरकर आमदार आहेत आणि तेच लढणार. जी महायुती ठरवेल, सन्माननीय मुख्यमंत्री आणि BJPचे देवेंद्रजी फडणवीस आणि राणेसाहेब ठरवतील तो अंतिम निर्णय. महायुती ठरवेल, ज्याला पसंती असेल आमचा उमेदवार किंवा त्यांचा उमेदवार ठरवायचा तो अंतिम निर्णय त्यांचा असेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. 1971च्या भारत-पाक युद्धात वीर मरण आलेल्या लक्ष्मण वासुदेव रावराणे यांच्या 52व्या पुण्यतिथीनिमित्त 50 वारकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांचे पुतणे तथा माजी सभापती लक्ष्मण रावराणे यांनी या निमित्तानं हा उपक्रम राबवला. आजिरणे गावचे सुपुत्र लक्ष्मण रावराणे हे सैन्य दलात हवालदार म्हणून सेवेत होते. फर्स्ट मराठा बटालियनमध्ये ते कार्यरत होते. 1971 भारत-पाक युद्धात ते सहभागी झाले. यावेळी पाक सैन्याशी 2 हात करताना त्यांना वीरमरण आलं. त्यांना मरणोत्तर वीरचक्र प्राप्त झालं होतं. त्यांच्या वीरमरणाला यावर्षी 52 वर्ष पूर्ण झाली. दरवर्षी त्यांच्या या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे पुतणे लक्ष्मण रावराणे विविध उपक्रम राबवतात. याही वर्षी आजिरणे येथील त्यांच्या स्मारकाला सकाळी अभिवादन करण्यात आलं. सायंकाळी हरिपाठाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर 50 वारकऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच वारकऱ्यांसोबत स्नेहभोजन केलं. पुण्यतिथीनिमित्त रावराणे कुटुंबियांनी विविध कार्यक्रम ठेवून कैलासवासी लक्ष्मण रावराणे यांच्या आठवणींना उजाळा दिला. वारकऱ्यांनी केलेल्या भजनात रावराणे कुटुंब सहभागी झालं होतं. रावराणे कुटुंबानं राबवलेला उपक्रम साऱ्यांना भावला.
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा पूर्णपणे कोलमडली आहे. त्याचं आणखीन एक उदाहरण वैभववाडीत समोर आलंय. सुसज्ज इमारती अभावी प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभार चक्क उपकेंद्रातून करावा लागतोय. तोकड्या जागेत रुग्णसेवा येथील कर्मचाऱ्यांना द्यावी लागते. तसेच अनेक समस्या असल्यानं त्याचा परिणाम रुग्णसेवेवर होतोय. येथील परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे वैभववाडी करेस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे यांनी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचा संपूर्ण कारभार विस्कळीत झालाय. याबाबत कोकण 7 लाईव्हनं जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेची पोलखोल केली. यात वैभववाडीत आणखीन एक प्रकार समोर आलाय. वैभववाडी तालुक्यात ग्रामीण रुग्णालयाला मंजुरी मिळाल्यानंतर शहरात असणारं वैभववाडी प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण भागात स्थलांतरित करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. त्यानुसार तत्कालीन सडुरे गावचे सरपंच विजय रावराणे यांनी हे प्राथमिक आरोग्य केंद्र सडुरे इथं व्हावं अशी मागणी केली. त्याकरिता मोफत 82 गुंठे जागा शासनाला उपलब्ध करून दिली. 2013 साली या जागेचं बक्षीसपत्र ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नावानं केलं. आता 10 वर्ष उलटली, मात्र लालफितीत अडकलेल्या कारभारामुळे इमारतीची एक वीटही लागली नाहीये. 13 साली आम्ही हे बक्षीसपत्राने दिली जमीन, पण त्याच्या अगोदर जवळजवळ 9-10 सालापासून हे प्रकरण मंजूर आहे. 9-10 सालाला मंजूर झालेलं आहे पंचक्रोशीसाठी. आणि त्यावेळी आम्हाला जमीन मिळत नव्हती. मी सांगळवाडीपासून जमीन बघितलं पण आम्हाला मिळत नाही. नंतर मग आमची ही एक जमीन मिळाली. ती घेण्यासाठी 1-2 वर्ष आमची गेली, कारण पैसे तर पाहिजे, त्या मालकाला पैसे द्यायचे होते, जमीन मालकाला. मग मुंबईपासून जाऊन मी ते सगळे पैसे गोळा करून त्या मालकाला दिले आणि मालकाकडून आम्ही खरेदी करून घेतली. आणि ही 13 सालांमध्ये त्यांना आम्ही बक्षीसपत्राने दिली. शासन जाणून बुजून दुर्लक्ष करतं असं मला वाटतं. आणि आज ह्या पंचक्रोशी कुर्लीपासून लोक येतात इथे. एखादी गरोदर बाई असेल, काय असेल, तर रात्री अपरात्री झालं तर आमची जी ॲम्ब्युलन्स आहे PSCची, आमच्या आहे PSCची, तीसुद्धा वैभववाडीत असते. मग ते वैभववाडीतनं फोन करणार त्यावेळी ती ॲम्ब्युलन्स येणार. म्हणजे ती येईपर्यंत ती बाई जगली तर ठीक. अशा परिस्थितीत लोकांची आणखीन शासनाचं काय धोरण आहे, द्यायचं आहे की नाही द्यायचं आहे हे तरी आम्हाला समजलं. त्यांनी नाही तर नाही म्हणून सांगायचं, इमारत तुम्हाला देत नाही, तुमचं बांधकाम होत नाही. आमची जागा जी घेतलात तुम्ही ती वापस करा, वापस तरी करा. हां, काहीतरी निर्णय काहीतरी घ्यायला पाहिजे होता ना. मंत्र्यांपर्यंत म्हणजे हे आहे, माझ्याकडे पत्र आहेत, मंत्र्यांना पाठवले, मुख्यमंत्र्यांना, आरोग्यमंत्र्यांना, परत पालकमंत्र्यांना मी पत्र पाठवलं आहे. सगळ्यांना पत्र पाठवून झाली. सध्या स्थितीत इथं असणाऱ्या उपकेंद्रातून कशीबशी रुग्णसेवा सुरू आहे. 8 ते 10 गावांसाठी उपयुक्त ठरणारं रुग्णालय केवळ नावापुरतंच राहिलंय. रुग्णालय जेमतेम 400 ते 500 चौरस फूट जागेत सुरू आहे. यामध्ये रुग्ण तपासणी, उपचार, औषधालय यांसारखे अनेक विभाग या तुटपुंजा जागेतून सुरू आहे. रुग्णालयाची अवस्था बाहेरील असलेल्या फलकावरूनच दिसून येते. येथील परिस्थिती पाहिली तर रुग्णालयापेक्षा कोंडवाडा बरा अशी स्थिती आहे. सडुरे पंचक्रोशी तालुक्यातील अतिदुर्गम भाग आहे. त्या ठिकाणी आरोग्याची दुसरी कुठलीही सुविधा नाही. सर्व भार आहे तो या सरकारी रुग्णालयावरच. मात्र तेच रुग्णालय व्हेंटिलेटरवर आहे. सकाळी 9 ते दुपारी 1 पर्यंत कर्मचारी आपली ड्युटी बजावतात. दुपारनंतर या ठिकाणी स्मशान शांतता असते. आपत्कालीन परिस्थितीत वैभववाडी शहरात येण्याशिवाय या भागातील नागरिकांना पर्याय नाही. 10 वर्ष इमारत होत नाहीत का, मग बांधकाम का होत नाही चालू? लोकांना काय उत्तर द्यायचे? ज्यांच्याकडनं मी पैसे घेतले ते मला मुंबईवाले सगळे विचारतात ना, अरे एवढे पैसे घेतलास तू, जमा केलास, जमीन घेतलास, ती काय केलास? जमीन दिलास तरी मग दिलं असेल तर मग ते बांधकाम का चालू होत नाही? 10 वर्ष का रखडलं? असे प्रश्न आहेत ना. त्याच्यामुळे तोंड द्यावं लागतं इथे स्थानिक लेवलला. आम्हाला लोकांना काय सांगणार? लोकांना सगळ्यांना पटवून सांगायला आम्हाला कुठे टाईम आहे? लोक येतात तसे, काही वेळा डॉक्टरांचे प्रॉब्लेम असतात. तीसुद्धा मी तिथे ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केली तर एक डॉक्टर असल्यामुळे कधी त्याच्या आचरण्याला पाठवतात, कधी इथे पाठवतात. त्याच्यामुळे थोडंसं हे होतं. पण जिथे ज्या दिवशी डॉक्टर असतात त्या दिवशी ते डॉक्टर चांगली व्यवस्था म्हणजे हे देतात.
पण ते सुद्धा आम्हाला डॉक्टर एक कायमचा इथे पाहिजेच ना. तुम्ही एकच डॉक्टर 17 ठिकाणी ते फिरवणार, आचरणाला कधी नेणार, कधी ह्याला नेणार, उंबरड्याला नेणार. आता डॉक्टरांची तरी व्यवस्था करा ना कायमची. डॉक्टर पण कायम असे नाहीच ना, आणि एक डॉक्टर कुठे कुठे बघणार सगळं. मग सद्यस्थितीत दवाखाना कशा पद्धतीने चालतोय? हे हाय बघितलं ना, लोकांना माहितीच नाही कधी डॉक्टर असतात कधी नसतात. त्याच्यामुळे लोकांचा जो ओघ आहे त्यांना असं वाटतं की काल गेलो तर काल डॉक्टर नव्हते, काय त्या चिन्हाला होते. मग ते काय करतात, सरळ वय बॉडीला जातात. त्याच्यामुळे इथे पेशंटचं म्हणजे हे कमी पडतं ना. जे इथे व्हायला पाहिजे पेशंटची रजारी हे व्हायला पाहिजे ते होत नाही. लोक जास्त करून वय बॉडीला जातात. पहिले तर 12-1 वाजेपर्यंत बंदच करायचे. मागे आम्ही ते उपोषण लावल्यामुळे 10 ते 5 आम्हाला सांगितलं आहे. पण 10 ते 5 असतात की किती असतात मी स्वतः काय बघायला आलेलो नाही, तर या लोकांना माहिती असेल काय ते काय मी सांगू शकत नाही. कारण मी तसा सहसा येतच नाही, काम असल्याशिवाय मी इथे येत नाही. इथली रुग्णसेवा डॉक्टर आम्हाला इथे 10 ते 5 पाहिजे, सगळा स्टाफच पाहिजे काय. त्याच्याशिवाय ॲम्ब्युलन्स इथे पाहिजेच आम्हाला. कारण इथून आता 6 ते 7 किलोमीटर शिराळा आहे, वरती ही तांबळघाटी धनगरवाडा आहे. मग अशा ठिकाणी जर एखादा पेशंट झाला, रात्री अपरात्री होतात, तिथे सर्पदंशाच्या केसेस असतात, काय असतात, अचानक घेणार कुठे असं होतं ना. मग त्याच्यासाठी ती ॲम्ब्युलन्स कणकवली आपल्या ऑफिसमध्ये ठेवून काय करणार. गावकऱ्यांनी शासनाला मोफत जमीन दिली, मात्र गेल्या 10 वर्षात गावकऱ्यांचं सुसज्ज रुग्णालयाचं स्वप्न काही पूर्ण झालं नाही. अद्याप इमारत आम्ही उपोषण वगैरे केली, काय झालं, इमारत करतो म्हणतात, अजून काही झालेलीच नाही इमारत, फक्त आश्वासनं देतात. पण एक छोट्याशा जागेत आमचं भयंकर हाल होतात. या कर्मचाऱ्यांचे बी आमच्या पेशंटचे सुद्धा. त्यांचा पण नाविलाज होतो ना, कर्मचाऱ्यांना सुद्धा नाविलाज ना, त्यांना करावं लागेल, छोट्या जागेत करावं लागेल. त्याला ते सर्वसाधारण छोट्याशा आजारावरती उपचार होतात, साधारण ताप, कुठे इथे डोकेदुखी वगैरे. मोठ्याशा आजारावरती ह्या आरोग्य केंद्रामध्ये उपचार होत नाही. याबाबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल पवार यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले, वैभववाडी प्राथमिक आरोग्य केंद्र सडुरे इथं स्थलांतराला मंत्रालय पातळीवरून मान्यता मिळाली नाही, त्यामुळे इमारतीसह सर्व विषय प्रलंबित राहिले. याबाबत सतत पाठपुरावा सुरू आहे असं पवार यांनी सांगितलंय. आपल्या इथे ज्या रेग्युलर आपल्या ज्या प्राथमिक आरोग्य केंद्राकडनं ज्या प्रत्येक PSCतून ज्या सेवा दिल्या जातात त्या इथे सगळ्या सेवा दिल्या जातात. फक्त आपण इथे ॲडमिशन करत नाही, वन डे केअरमधून आपण सगळ्या आजारांवर इथे उपचार करतो जवळजवळ, आणि बाकीचे पेशंट आपण वैवडी RH ला रेफर करतो. तर बाकीचे इथे आपल्याकडे स्नेक बाईटचे इंजेक्शन आहेत, त्याची आपण सुविधा देऊ शकतो, त्याच्या आहेत. त्याच्यानंतर ARV आहे. त्याच्यानंतर ज्या काही ANC आहेत आपल्या, त्यांच्या आपण मानव विकासकडनं सगळ्या तपासण्या, त्याच्यानंतर त्यांचे उपचार, त्याच्यानंतर PNCच्या पोस्ट ANCच्या पण आपण ट्रीटमेंट सगळ्या इथे देतो. लहान मुलांचं जे लसीकरण आहे पूर्णपणे ते आपल्या PSC अंतर्गत सगळ्या उपकेंद्रांना वगैरे दिलं जातं. तर उपकेंद्रांचं आता ज्या शासनाने नवीन ज्या योजना काढलेल्या आहेत, जशा PMJ कार्ड, आता ही संकल्प यात्रा आली, त्याचं नियोजन करण्यासाठी आम्हाला इकडे तिकडे जावंच लागतं. त्यामुळे थोडी गैरसोय होते, पण बाकीच्या वेळा आपल्या हेडक्वार्टर NMH ते 10 ते 5 इथे असतात. मी ह्या आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत जे आपण इथं उपडी चालू केली आहे, तिथे मी जवळजवळ 2 वाजेपर्यंत असतो. बाकीच्या भागांमध्ये जाऊन जे काही प्रशासनाचं जे कार्य आहे, ज्या काही योजना आपण राबवतो त्या राबवण्यासाठी मला जावं लागतं. जर आपल्याकडे OPD वाढली तर प्रॉब्लेम येऊ शकतो, पण आपल्याकडची OPD ही रोजची 10, 15, 16 ही असते, त्याच्यामुळे ते निघून जातं सर. जर OPD वाढली तर किंवा ह्याच्यानुसार तर मग अवघड होईल. सरकारी काम 6 महिने थांब हे आपण ऐकलं होतं, पण आता 10 वर्ष उलटली तरी न सुटलेला हा विषय अनेक प्रश्न निर्माण करतोय. श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल.
आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023. वेळ दुपारी 3 ते रात्री 9 पर्यंत. स्थळ RPD हायस्कूल, सावंतवाडी, सिंधुदुर्ग. स्टॉल बुकिंग साठी संपर्क 9067 92 77 62. मुंबई गोवा महामार्गाचा जो प्रश्न आहे तो अधिवेशनात काल उपस्थित झाला आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी या प्रश्नाला लेखी उत्तर दिलं. कोकणातल्या आमदारांचं म्हणजे वैभव नाईकांचं, इतरही जे विधानसभेचे सदस्य आहेत, आमदार आहेत, यांनी याबद्दल प्रश्न उपस्थित केला होता आणि त्याला रवींद्र चव्हाण यांनी लेखी उत्तर दिलं होतं. आपला मुंबई गोवा महामार्ग आहे तो गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात चर्चेला आला होता आणि त्याची झालेली दुरावस्था आहे त्याच्यावरनं मनसे असेल किंवा इतरही पक्षांच्या लोकांकडनं रवींद्र चव्हाण यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला होता आणि त्यावेळी गणपतीत जाणाऱ्या कोकणवासियांसाठी आपण चांगल्या पद्धतीचा रस्ता हा करून देणार असल्याची ग्वाही जी आहे किंवा जबाबदारी जी आहे ती रवींद्र चव्हाण यांनी उचलली होती आणि चांगल्या पद्धतीनं जो प्रयत्न करता येईल त्या पद्धतीनं त्यांनी प्रयत्न केला होता आणि अगदी कोकणवासियांना एक लेन जी आहे ती चांगल्या पद्धतीनं गणेशोत्सवात त्यांनी उपलब्ध करून दिली होती. जे पूर्णपणे अशक्य होतं ते रवींद्र चव्हाण यांनी काही प्रमाणात का असेना पण शक्य करून दाखवलं होतं आणि आजही पाहता ते काम या ठिकाणी सुरू आहे. प्रामुख्याने कालच्या या प्रश्नावलीमध्ये रवींद्र चव्हाण यांना मुंबई गोवा महामार्गाच्या रस्त्याचं काम प्रलंबित असल्याबद्दल विचारण्यात आलं किंवा 12 वर्षात जवळपास 12,000 अपघाती मृत्यू झाले असतानाही हे काम पूर्ण झालेलं नाही असं विचारलं असता रवींद्र चव्हाण यांनी त्याच्यावर उत्तर देताना म्हटलंय की गृह विभागाच्या अहवालानुसार या मार्गावर 2013 ते 2023 या कालावधीत एकूण 1,685 अपघात झाले. या अपघातात एकूण 2,010 व्यक्ती अपघाती मृत्यू पावलेले आहेत असल्याचं रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं. किंवा इतरही प्रश्न या संबंधित या महामार्गासंबंधित जेव्हा विचारले त्यावेळी मग तो पनवेल इंदापूरचा रस्ता असेल जो केंद्र शासनाच्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी पूर्ण करण्यासाठी 540 कोटी इतकी रक्कम दिलेली असल्याचं ते म्हणाले. त्याचबरोबर इंदापूर पत्रादेवी या 300 म्हणजे 471 किमी 300 लांबीसाठी जवळपास 3,527 कोटी इतका खर्च झालेला असल्याचं त्यांनी सांगितलं. ती सगळीच जी माहिती आहे ती रवींद्र चव्हाणांनी कालच्या उत्तरात देत असतानाच हा जो प्रकल्प आहे तो केंद्र शासनानं रस्ते वाहतूक व महामार्ग नवी दिल्ली यांच्या नियंत्रणाखाली असल्यानं नेमणूक केलेला लेखापरीक्षक तसेच भारताचे नियंत्रक महालेखापरीक्षक यांच्यामार्फत वेळोवेळी जसं उत्तर दिल्याचं मंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले आणि जे काम आहे ते युद्ध पातळीवर सुरू असल्याचं पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर इतरही काही प्रश्न जे उपस्थित झाले त्या गोष्टींवर म्हणजे जी घटना आपल्या उड्डाणपुला इथे चिपळूण येथे घडली त्या संदर्भात जेव्हा विचारलं त्यावेळी तेही म्हणाले की राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी ही घटना घडली त्यावेळी तिथे उपस्थित होते आणि पुलापासून 100 मीटरवर असलेली जी वशिष्ठी नदी आहे त्यालाही तडे गेल्याचं विचारलं असता त्याबद्दलही जो खुलासा आहे तो सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलेला आहे. त्याच पद्धतीनं बाकीही प्रश्न विचारले त्यावर उत्तर देत असताना रवींद्र चव्हाण म्हणाले की 10 डिसेंबर रोजी पूर्ण क्षमतेनं एकेरी मार्गिका वाहतुकीस खुली करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं आणि त्यानुसार पनवेल ते कासू या लांबीमध्ये डाव्या बाजूकडील 8.75 मीटर रुंदीच्या रस्त्याचं काम पूर्ण झालं होतं आणि इंदापूर या लांबीमध्ये 8.75 रुंदीच्या एका बाजूचं CTP द्वारे व अस्तित्वातील 2 पदरी रस्त्यांचं डांबरीकरणाने दुरुस्ती करून गणेशोत्सवापूर्वी रस्ता सुस्थितीत करण्यात आल्याचं जे उत्तर आहे ते रवींद्र चव्हाणांनी दिलं होतं. एकंदरीत पाहिलं तर हा मुद्दा काल खूप महत्त्वाचा ठरला कारण आपण गणेशोत्सवात पाहिलं ज्या पद्धतीनं जे विरोधक होते किंवा मनसे असेल या विषयासंदर्भात तुटून पडला होता कारण कोकणवासियांना खरोखरच त्रास सहन करावा लागत होता. सिंधुदुर्ग जिल्हा सोडला तर रत्नागिरीनंतर पुढे जो काही पट्टा कोकण पट्ट्यातल्या या महामार्गाला लागतो तिथली खरोखरच जी दुरावस्था झालेली आहे त्याच्यामुळे कोकणवासियांचा त्रास हा प्रत्येकजण सांगतच होता आणि यावेळी खऱ्या अर्थानं रवींद्र चव्हाण यांनी त्याची जबाबदारी घेतली आणि एक लेन जी आहे ती गणेशोत्सवात कोकणवासियांना अतिशय योग्य पद्धतीनं करून दिली. पाऊस असेल इथली भौगोलिक परिस्थिती असेल असंख्य त्रास हे सहन करावे लागत होते. गेल्या 12 वर्षात आपण पाहिलं तर केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की भारतात आपल्याला कुठल्याच प्रोजेक्टला त्रास झाला नाही जेवढा त्रास आपल्याला या
मुंबई गोवा महामार्गासाठी झाला सहन करावा लागला किंवा अद्याप पूर्णत्वास आलेला नाही, ज्या पद्धतीनं बाकीचे मार्ग झाले. त्याच्यामुळे हे पाहता ही जबाबदारी खऱ्या अर्थानं कोकणचे सुपुत्र असणारे किंवा इथले स्थानिक भूमिपुत्र असणारे रवींद्र चव्हाण यांनी उचलली आणि त्या पद्धतीनं विरोधकांनी टीका करून सुद्धा आपल्या पद्धतीनं त्यांनी काम केलं. आणि आज विधानसभेमध्ये अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा जेव्हा उपस्थित केला गेला तेव्हा त्याला उत्तरही दिलं. त्याच्यामुळे आता कोकणवासियांना रवींद्र चव्हाणांकडनं आणखीन अपेक्षा वाढल्यात, कारण कोकणातले किंवा महाराष्ट्रातले नितीन गडकरी म्हणून रवींद्र चव्हाणांकडे पाहिलं जातं. त्यामुळे आगामी काळामध्ये हा जो महामार्ग आहे हा चांगल्या स्थितीत सुस्थितीत कोकणवासियांसाठी उपलब्ध होईल आणि मुंबई टू गोवा हा सुखकर असा प्रवास त्यांना करता येईल अशीच अपेक्षा आता रवींद्र चव्हाणांकडनं कोकणवासीय घेऊन आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयाच्या इतिहासात प्रथमच जिल्हा न्यायाधीशांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांचा सन्मान केला. त्याला कारणही सौरभ अग्रवालजी किंवा शिव असतील, हे एक आमची टीमवर्क होती आणि त्या टीमवर्कमध्ये हा कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडू शकलो. आणि ह्याचं श्रेय द्यायचं असेल तर सर्व अधिकाऱ्यांना मी देईन आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील जनतेला देईन. निश्चितच माझ्याबरोबर आपल्याबरोबर आहेत SP साहेब. साहेब, तुमचा तर नौदलाने सन्मान केलेला आहे, तुम्हाला पदक देऊन देखील सन्मान केलेला आहे. एक फार मोठा कार्यक्रम, एक अत्यंत प्रेस्टिजियस असा कार्यक्रम तुम्ही कव्हर केलेला आहे, तो हँडल केलेला आहे आणि त्याची यशस्वीता आपण सगळेजण बघतोय. कसं काय वाटतंय या कार्यक्रमाच्या विषयी? या कार्यक्रमाची सफलता मागे आमचे सर्व डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशनचे पदाधिकारी, माननीय कलेक्टर महोदय, इतर PWD विभाग, MMB विभाग, फिशरीज विभाग, तसेच आमचे पोलीस विभागाचे अधिकारी अंमलदार यांनी घेतलेली मेहनत त्यांना याचा श्रेय जातो. नेव्हीकडून मला जो पदक मिळालेला आहे त्याचा श्रेय मी माझे पोलीस अधिकारी आणि पोलीस बांधव यांना देतो. तसेच न्यायव्यवस्थेने दखल घेतली याचा मी न्यायव्यवस्थेला खूप खूप धन्यवाद करतो. थँक्यू. धन्यवाद. आपण जर बघितलं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आणि सिंधुदुर्ग किल्ल्याचं ऐतिहासिकत्व हे तर आहेच, परंतु त्याला 4 चांद लावले नौदलाच्या कार्यक्रमामुळे. आणि आज न्यायव्यवस्था की जी या सगळ्यापासून अलूफ असते, कुठेतरी आपण थोडंसं त्यांना कुठे बाहेर येता येत नाही, परंतु या सगळ्या चौकटीच्या बाहेर जाऊन त्यांनी या दोन्ही अधिकाऱ्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारलेली आहे. आणि हा अत्यंत हलका फुलका, अत्यंत सुंदर असा सोहळा आपण इथे बघतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वैशिष्ट्य यापेक्षा वेगळं काय ते असणार.
आत्ता तुम्ही माझ्या मागे जो रस्ता बघताय हा जिल्हा न्यायालयाकडे जाणारा रस्ता आहे. आत्ता हा रस्ता खूप सुंदर असा दिसतोय, परंतु गेली कित्येक वर्ष ह्या रस्त्याची अवस्था जी होती ती अक्षरशः अत्यंत बेकार अशी होती. हे मुख्यालयाचं ठिकाण आहे, परंतु न्यायालयाकडे जाणारा रस्ता जो होता तो खरंच खडतर असा होता. आणि हा खडतर रस्ता अत्यंत चांगला असा करून देण्याचं जे काम केलेलं आहे ते आपल्या कणकवली विभागाचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड साहेबांनाच आता आपण विचारूया की रस्त्याची अवस्था काय होती आणि हा जो काही ही बिकट वाट जी होती ती त्यांनी कशी सुकर अशी करून दिलेली आहे. साहेब काय सांगाल? लोक असं म्हणतात की कोर्टाची पायरी चढू नये, कारण कोर्टाचा मार्ग हा खडतर असतो. आणि गेल्या वर्षी मी ज्यावेळी इथं हजर झालो त्यावेळी खरोखर हा रस्ता अत्यंत खडकर होता. आपले जे प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज जे आहेत भारोका साहेब हे अत्यंत तळमळीनं काम करतायत. म्हणजे मी पहिल्यांदा पाहतोय की एवढ्या मोठ्या पदावरची व्यक्ती की कोर्टासाठी म्हणा की कोर्टाच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी खूप आत्मीयतेनं ते, म्हणजे कलेक्टर असू द्या, मी असू द्या किंवा आमच्या बांधकाम विभागाचे लोक असू द्या, त्यांना ते सातत्यानं फोन करतात आणि अतिशय आदराने काम सांगतात. म्हणजे एवढ्या वरिष्ठ पदावर असून सुद्धा त्या पदाची तमा न बाळगता आमच्यासारख्या लोकांना अगदी विनंती करतात. म्हणजे मला ते आम्हाला भावतं ते. मग खरं म्हणजे ते आणि कलेक्टर साहेब यांच्यामुळे हा खडतर रस्ता जो आहे तो हा सुखकर झाला असं या निमित्तानं मी सांगेन. माझ्याबरोबर आहेत वाडीकर साहेब, तुम्ही खूप साक्षीदार आहात या रस्त्याचे. तुम्ही आता जवळजवळ आता 30-35 वर्षांची तुमची ह्या 33 वर्षांची न्यायालयीन सर्व्हिस झालेली आहे. काय सांगाल या संपूर्ण एकूण न्यायालयीन कामकाजाच्या इतिहासात आजचा जो काही प्रसंग आहे की न्यायाधीशांनी जिल्हाधिकारी आणि SP साहेबांचं कौतुक केलेलं आहे आणि हा जो रस्ता की जो कित्येक वर्ष फार खराब अवस्थेमध्ये होता तो झालेला आहे, काय सांगाल या संदर्भात? आपल्या कोर्टाचं उद्घाटन हे 97 सालात झालं. 97 सालानंतर हा रस्ता कधीच झालेला नव्हता आणि तो रस्ता व्हावा म्हणून बरेच प्रयत्न केलेले. पत्रव्यवहार खूप व्हायचे पण त्याच्याकडे दुर्लक्ष केला जायचा. पण सर्वेगोड साहेब आल्यानंतर आमच्या प्रमुख जिल्हा न्यायाधीश भारुका साहेबांनी तर त्यांना इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये साहेब म्हणाल्याप्रमाणे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खूप त्यांना रुची आहे. प्रत्येक गोष्ट आम्हाला एवढी भारावून टाकणारी. आमच्या शेड वगैरे होत्या, कार शेड, आतून सिमेंटचं प्लास्टर पडायचं. हा रस्ता तर कधीच झाला नव्हता, आम्हाला वाटलं पण नव्हतं. हा रस्ता एवढ्या कमी अल्पावधीत झाला की हा माझ्यामध्ये साहेबांनी सांगितलं आणि 1 महिन्यामध्ये रस्ता झाला. हे आम्हाला खूप कौतुकाची गोष्ट आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत म्हणायला तर कोर्टाचे आमच्या आता बिल्डिंगमध्ये जे प्रॉब्लेम लिकेज वगैरे होते ज्याच्यामुळे आपलं फायलिंग वगैरेला त्रास होऊ शकतो, जे महत्त्वाचं रेकॉर्ड असतं हे सगळं रेकॉर्ड आता आपल्याकडून सुरक्षित करण्यासाठी जे प्रयत्न होते किंवा आपल्याला सोलर पॉवरच्या वगैरे ऊर्जा होते ज्याच्यामुळे आपल्याला कन्झम्पशन वाटतं इलेक्ट्रिकबाबत आणि ह्या सगळ्या बारीक गोष्टींकडे त्यांनी लक्ष देऊन ह्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या. त्यामुळे आम्ही पण कर्मचारी एवढे प्रसन्न आहोत आणि त्याला साथ मिळाली ती कलेक्टर साहेबांच्या आणि सर्वेगोड साहेब, सावंतवाडीचे केनी साहेब. प्रत्येक गोष्ट सांगितल्यानंतर ते भारावून म्हणजे एवढ्या गोष्टी फास्ट करतात की त्याला आम्हाला या पटतसुद्धा नाही एवढी फास्ट गोष्ट झाली म्हणून. कॅमेरामन साहिल बागवेसह देवयानी वरसकर, सिंधुदुर्ग नगरी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. जिल्हा न्यायाधीशांनी केला जिल्हाधिकारी SPंचा सन्मान. सावंतवाडी मतदारसंघात दीपक केसरकरच लढणार, रवींद्र फाटक यांचा शिवसेनेकडून पुनरुच्चार. आणि उपकेंद्रातच चालतोय प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभार, कोकण 7 लाईव्हचा ग्राउंड रिपोर्ट. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.